बाहेरचं खायला नको असेल तर घरच्या घरी बनवता येईल अशी रेसिपी आहे मंचुरियन भेळ. सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय केलंय मी की एक नूडल्सचं पाकिट घेतलं आणि बॉइलिंग वॉटरमध्ये अगदी 2 ते 3 मिनिटं आपण ते बॉईल करून घेतलेलं आहे. पाण्यात तेल आणि मीठ घातलेलं होतं. नूडल्स आहेत ते आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यावर साधारणतः 2 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने ते कॉर्नफ्लॉवर सगळ्या नूडल्सना कोट करून घ्यायचे. आता थोड्या थोड्या नूडल्स घेऊनच आपण टाकायचे आहेत, कारण तेल एकदम वरती येतं, म्हणून अर्धी कढई एवढंच तेल आपण घ्यायचं आहे. हे आपण उलटून घेऊया. आपल्या नूडल्स फ्राय झालेले आहेत. रंग बघू शकता. ह्याच रंगावर आपल्याला फ्राय करायचे आहेत, कारण थोड्या वेळाने त्याचा रंग आणखी डार्क होईल. मंचुरियनचे बॉल्स करून घेऊया. इथे मी 3 कप एवढा कापलेला कोबी घेतला आहे. आता हा कोबी तुम्ही किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. अर्धा कप एवढं बारीक कापलेलं गाजर घ्यायचं आहे. कांद्याची पात 2 ते 3 टेबलस्पून एवढी. ठेचलेली मिरची आहे, मी इथे 1 टीस्पून एवढी घातलेली आहे. 2 टीस्पून एवढा आलं लसूण घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर 2 टेबलस्पून साधारण. आता हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 1 टीस्पून एवढा सोया सॉस घालायचा आहे. 1 टीस्पून आपण चिली सॉस घालणार आहोत. 1 टीस्पून शेजवान सॉस घालायचा आहे. मिक्स करायचं आहे. इथे आता आपण 2 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून एवढा मी मैदा घेणार आहे. आपण आता हे मिक्स करून बघूया. खूपच कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायचं नाही, नाहीतर ते पीठ असं लागतं. अजून मी इथे 1 टेबलस्पून मैदा घातलेला आहे. साधारणतः 2 टेबलस्पून एवढा कॉर्नफ्लॉवर. आता आपण बघूया मिक्स करून. हे झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि तळून घ्यायचे. आपलं तेल तापलेलं आहे आणि मंचुरियनसुद्धा तयार आहेत. आता आपण ते तळून घेऊया. हे आपल्याला लो टू मीडियम गॅसवर तळायचे आहेत, नाहीतर वरून पटकन करपतात आणि आतमधून कच्चे राहतात. आपली मंचुरियन भेळची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण भेळ असेंबल करूया. पटापट चला तयारीला लागूया. सगळ्यात आधी आपण भाज्या मिक्स करून घेऊया. हिरवी सिमला मिरची उभ्या कापायच्या आहेत सगळ्या भाज्या. लाल सिमला मिरची, येलो सिमला मिरची, उभा चिरलेला कोबी आणि उभे बारीक चिरलेले गाजराचे तुकडे. मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आता जे हे मंचुरियनचे बॉल्स आपण तयार करून घेतले होते ते घालून घेऊया. हलक्या हाताने अगदी आता मिक्स करायचं आहे. 3 टेबलस्पून टोमॅटो केचप, 1 टेबलस्पून चिली सॉस, अर्धा टीस्पून सोय सॉस, अर्धा टीस्पून व्हिनेगर आणि 3 टेबलस्पून शेजवान सॉस. हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण ह्या ज्या नूडल्स फ्राय करून घेतल्या होत्या त्या तोडून ह्याच्यात मिक्स करायच्या आहेत. त्यासुद्धा खूप तुकडे नाही करायचे, हलक्या हातानेच तोडायचे आहेत. साधारणतः बाईट साईजच्या होतील अशा प्रकारे तोडायचे. आता हे सगळं हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पटकन सर्व करायचं आहे, नाहीतर ही जी शेव आहे, नूडल्स आहेत, ह्या मऊ पडतील. सगळ्यात शेवटी आपल्याला कांद्याची पात थोडीशी वरून घालायची आहे. अशा प्रकारे आपली मंचुरियन भेळ रेडी आहे. कुरकुरीत झाली आहे, चटपटीत झाली आहे. तुम्हाला जर ह्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.